खूप झाला हे विषय असा नाही. आता तुम्ही अध्यक्ष विचारा, तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे विचारा, जो ज्या विषयासंदर्भात माझ्याकडे बोलून काय मिळते ना. नाही तुमच्याकडे पण किती चर्चा येईल आहे माझ्याकडे काय बोलून या विषयात काय तुमचे नाव येतं पुढे सर कॅबिनेट आता हे तुमच्याकडे आहे का जाऊ. आणि सर ते उठा संघटना तुमच्याकडे पण किती बोललेलं आहे त्याची उठा संघटना हा भाग केन्ना सोडलो मला. हांव 2012 उठा संघटना हांव उठा संघटनेचो सादो मेंबर सुद्दां नाशिल्लो. उठा संघटना ही 2012 जेन्ना मंत्री जालो त्या वेळाचेर उठा तांकां स्पश्ट सांगलें काय म्हणजे आमचे तात्वीक मतभेद आसा त्यामुळे खंयच्याय दिसा पडचे ना हे हांवें त्याच सांगलें आनी त्यामुळे तो परत तो विशय येना. म्हणजे 2012 खंय आनी आतां 2025 खंय. पण सपोज त्यांनी ते भाशण केलं ती भाशा सारखी आशिल्ली तुमकां धमकेची भाशा उलयले ते कोण कितें उलोवपाचें प्रत्येकाक मनशाक लोकशायेन फ्रिडम दिल्लें आसा. आपणें कशें वागपाचें आपणें आसा तें जाणें तेणें ताणें करपाचें. हाजे विशय हांव काय तुमकां मिनिस्ट्री दिलो तुम्ही यू विल एक्सेप्ट द मिनिस्ट्री सर तुम्ही एक्सेप्ट करतले मिनिस्ट्री तुम्ही दिली जाल्यार सो पूण सद्याक ट्रायबल मिनिस्टरांचे अशें कितें बोवाळ चालू आसा